मंगळारा गोंयांत वेगवेगळ्या वाठारांत महाशिवरात्र व्हडा उमेदीन मनयली। ह्या निमतान मोरजे वाठारांतल्या महादेवाच्या देवळांत श्रीमान योगी मंडळा अंतर्गत पेडण्या वाठारांतल्या भुरग्यां खातीर अभंग गायन सर्त आयोजीत केल्ली। ह्या सर्तींत माणकुली भुरगीं वांटेकार जाल्लीं। माणकुल्या भुरग्यांनी उत्कृश्ट पद्दतीन आपापले अभंग गायन करून आपली कला सादर केली। कार्यक्रम कवी संमेलन असे अनेक तऱ्हेचे उपक्रम इथे राबवले आणि या मंडळाने त्या गावातील कलाकारांना चांगल्या प्रकारचे प्रोत्साहन दिले। आमच्या मोदीचे गावचे तसे एक सुपुत्र महादेव शेगावकर त्याला सुद्धा आम्ही इथे एक संधी दिली होती की आम्ही संगीत क्लास ज्यावेळी ते केली होती त्या संगीत क्लासचे ते शिक्षक पण इथे होते आणि त्यावेळी सुद्धा त्या महादेव पेडणेकरने इथूनच त्याला एक प्रेरणा मिळाली आणि ते आज मुंबईसारख्या शहरामध्ये ते नामांकन झालेलं आहे। तर आज रसिका प्रेक्षक आता एक मी विनंती करतो, आता सुद्धा सांगितलं होतं की आमच्या गोव्याची एक सुकन्या लता दिदी त्यांचं आले निधन झालेलं आहे आणि त्यांच्या आत्म्यात श्री शंभू महादेवाकडे आम्ही विनंती प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यात तिला शांती लाभो। या उद्देशाने आज आम्ही सर्वांनी एक वेळ उभा राहून स्तब्धता पाहून त्यांना श्रद्धांजली लावूया।